नमस्कार, मी ओमकार। रात्रीच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे। नवी मुंबईतील बार मालकाची बेंगलोर येथे करण्यात आली हत्या। पैशाच्या वादातून वरिष्ठ यादवांची हत्या। गाडीत सळईने गळा दाबून फेकून दिली। चारही आरोपी पोलीस ठाण्यात झालेत हजर। मंत्र्यांच्या बंगल्यांवर कोट्यावधीची उधळपट्टी। 15 बंगल्यांवर 31 कोटी खर्च करणार। डागडुजी व दुरुस्तीसाठी करणार खर्च। एका बंगल्यावर 60 लाख ते 1.5 कोटी रुपये खर्च। 15 बंगल्यांवर 31 कोटी खर्च होणार। भुजबळ व बाळासाहेब थोरात यांच्या बंगल्यांवर जादा खर्च करणार। लोकांना खिळवणाऱ्या इंदुरीकर महाराजांची जीभ घसरली। प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज अडचणी। इंदुरीकरांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता। आक्षेपार्ह वादग्रस्त विधान केल्याबद्दल गुन्हा दाखल होण्याची शक्यता। गर्भलिंग निवडीची जाहिरात केल्याचा आरोप। अशास्त्रीय विधानावर अनिन्सचा आक्षेप। PCPNDT कायद्याचे उल्लंघन केल्याबद्दल आरोप। अनाहूत सल्ला देऊन इंदुरीकर महाराज आले आहेत अडचणी। इंदुरीकर महाराजांनी जे आहेत ते समाज प्रबोधनकर आत्तापर्यंत त्यांनी कीर्तन केले आहेत आणि ते एक प्राध्यापक होते आहे। म्हणजे त्यांच्याकडून अशा प्रकारचं वक्तव्य आणि अशा प्रकारचं स्टेटमेंटची अपेक्षा नव्हती। ते समाज प्रबोधनाचं काम करतात आणि समाज प्रबोधनच त्यांच्या कीर्तनातून व्हायला पाहिजे असं मला वाटतं आहे। ज्या पद्धतीने ते म्हटलेलं आहे की सम दिवशी संबंध केल्यास मुलगा होतो आणि विषम दिवशी केल्यास मुलगी होते, ह्या पद्धतीचं जे वक्तव्य आहे, एक प्रकारे तुम्ही मुलींना जन्माला घालवू नका हा होतो आहे। समाजामध्ये तुम्ही विषमतेची दरी मोठ्या प्रमाणात वाढवण्याला एक वाव देत आहे किंवा एक मार्ग मोकळा करत आहे। कारण ज्या पद्धतीने म्हटलं जातं की समाज प्रबोधन कीर्तनातून होतं आणि होत आहे ज्या पद्धतीने म्हटलं जातं, तर त्या पद्धतीतून हा समाजात हा एक मेसेज जातो आहे की जर महाराज संत लोक महाराज लोक जर असं सांगतील की असं असं करा तर समाजात ते उचललं जाणार आहे आणि तळागाळातल्या लोकांना ते पट्ट पण। म्हणून अशा पद्धतीचे कीर्तनं जर होत राहिले तर मुलीचा जो जन्म घालण्याची हे आहे त्याला कुठेतरी हे बसेल, आळा बसेल। म्हणून अशा पद्धतीचे जर कीर्तनामधून होत असेल तर फार चुकीचं आहे आणि निंदनीय आहे। आज आपला महाराष्ट्र वारकरी संप्रदायाने ओळखला जातो। वारकरी संप्रदायातून आपल्या महाराष्ट्राची खूप चांगली अशी ओळख आहे, तर त्या कुठे त्याला कळीमा लागला नको पाहिजे अशा पद्धतीचे कीर्तन व्हायला पाहिजे। कीर्तनकार महाराज जे असतात किंवा प्रबोधनकार जे असतात त्यांचं स्वतःचं मत इतकं चांगलं पाहिजे, म्हणजे यातून असं दिसतंय की तुमच्या मनात काय आहे त्या पद्धतीने तुम्ही बोलून दाखवलंय। तर हे जे महाराज इंदुरीकर महाराज जे बोलले ते फार चुकीचं आहे। अशा पद्धतीने बोलायला नको होतं। त्यांनी समस्त महिला वर्गांची माफी मागायला पाहिजे। समस्त महिलांची माफी मागून त्यांनी आपलं मत जे आहे ते त्यांनी खोडायला पाहिजे असं मला वाटतं। आसाराम बापूंची प्रतिमा उजळण्याचा प्रयत्न। शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वाटली आसाराम बापूंची प्रतिमा उजळण्याची पत्रक। तासिकात थांबून विद्यार्थ्यांना पत्रकाचं केलं वाटप। आसाराम बापूंची प्रतिमा उजळण्याचा शिक्षकांचा प्रयत्न। बजेटमधील तरतुदींना कर्जमाफीमुळे कात्री। मुंबई येथे शेतकऱ्यांसाठी 10 मार्चपासून अंमलात येणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेसाठी तब्बल 29,000 कोटी रुपयांचा निधी लागणार असून तो उभा करण्यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे। या कर्जमाफीसाठी विविध खात्यांच्या अर्थसंकल्पीय तरतुदींना कात्री लागण्याचे स्पष्ट संकेत अर्थमंत्रालयातील सूत्रांनी दिले। शेतकरी कर्जमाफीचा प्रत्यक्ष लाभ 10 मार्चपासून मिळणार असून सुमारे 32 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2 लाखापर्यंत सुमारे 29,000 कोटी रुपये जमा केले जातात। कोकिसरे ते एडगाव तिडा असा पाटला करून पोलिसांनी दारूसह 3,38,040 रुपयांचा मुद्देमाल घेतलाय ताब्यात। या प्रकरणी जितेंद्र अशोक मोहिते राहणार पलूस, रोहित रामचंद्र कांबळे राहणार इस्लामपूर यांना अटक करून दिली 2 दिवसांची पोलीस कोठडीची शिक्षा। पहाटे 4 च्या सुमारास रेल्वे फाटकाजवळ संशयास्पद गाडीला थांबवत असताना ती गाडी गगनबावड्याच्या दिशेने सुसाट वेगाने जाताना त्या गाडीचा पोलीस गाडीने पाठला करत एडगाव येथे गाडीला गाठले। गाडीत 1,63,040 रुपये किमतीचे दारूचे 26 बॉक्स, 1.5 लाख रुपये किमतीची गाडी आणि 6,000 किमतीचे 2 मोबाईल असा 3,36,040 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी केलाय जप्त। ठाकरे सरकारचं शासकीय कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट। 29 फेब्रुवारीपासून करणार 5 दिवसांचा आठवडा। मुंबई येथे ठाकरे सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे।
सरकारी कर्मचाऱ्यांना आता 29 फेब्रुवारीपासून 5 दिवसांचा आठवडा होईल लागू. त्यामुळे अनेक वर्षाची प्रलंबित मागणी अखेर पूर्ण झाली असून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यावेळी ठाकरे सरकारने 29 फेब्रुवारीपासून 5 दिवसांचा आठवडा लागू करण्याचा निर्णय आहे घेतला. केंद्राप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 5 दिवसांचा आठवडा असावा अशी मागणी अनेक दिवसांपासून होत होती. अखेर ठाकरे सरकारकडून ही मागणी झाली आहे पूर्ण. आता सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्येक शनिवार आणि रविवारी असणार आहे सुट्टी. जत तालुक्यातील सुसलार येथे 98 ब्रास बाळू डंपर पोकल्यान ट्रॅक्टर आदी महसूल विभागाच्या धडक विभागाने केले जप्त. या कारवाईमुळे बाळू माफियांचे धाबे दणाणले असून आतापर्यंत सर्वात मोठी झाली आहे कारवाई. पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने रात्रीच्या वेळी बोर नदीकाठी टाकलाय छापा. कारवाईची मोहीम चालू असताना 2 वाहनचालक गेलेत पळून. खबऱ्याकडून माहिती मिळाल्याचं अप्पर तहसीलदार प्रशांत पिसाळ यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सापण रचून उमदी पोलीस ठाणे व जत उपविभागीय पोलीस ठाणे यांच्याकडून टाकलाय छापा. दिल्ली विधानसभेच्या निकालानंतर भाजपचा बुडबुडा फुटला. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून भाजपचा बुडबुडा आता फुटला आहे. दिल्लीकरांनी मतदानाच्या माध्यमातून आपला विरोध केला आहे प्रकट. तर भाजपची लोकप्रियतेची लाट आता ओसरली असल्याचे दिल्लीकरांनी सूचित केले असल्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री जयंत पाटील यांनी भाजपला लगावला आहे टोला. अरविंद केजरीवाल दिल्लीचा विकास करत असताना भाजपने त्यामध्ये निर्माण केले अडथळे. या सर्व परिस्थितीचा दिल्लीकरांनी घेतला आहे समाचार. भाजपला सरासरी 33% मिळाली आहेत मते. भारतीय जनता पक्षाचा बुडबुडा फुटला आणि दिल्लीकरांनी देखील भारतीय जनता पक्षाला आज विरोध दर्शवून त्यांची लोकप्रियतेची लाट ओसरलेली आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. खरं म्हणजे गेल्या 5 वर्षात केजरीवाल यांनी केलेलं काम, भारतीय जनता पक्षाने त्यांच्या वाटेत निर्माण केलेले अडथळे आणि दिल्लीकरांनी या सर्वांची परिस्थिती लक्षात घेऊन केजरीवालांच्या बाजूने दिलेला कौल, यातच नरेंद्र मोदी आणि भाजपचा मोठा पराभव आहे असं मला वाटतं. मी दिल्लीकरांचे आणि त्याचबरोबर केजरीवाल आणि त्यांच्या सरकारमध्ये निवडून आलेल्या सर्व आमदारांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची यादी येत्या 29 फेब्रुवारीपासून करणार प्रसिद्ध. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्तीची अंमलबजावणी लवकरच होत असून राज्यातील 89,558 कर्जदार शेतकऱ्यांना 526 कोटींचा लाभ होण्याची शक्यता. बँकांकडून कर्जदारांच्या याद्या करण्यात आल्या आहेत अपलोड. गावागावातून 21 फेब्रुवारीपासून कर्जमुक्तीच्या याद्या प्रसिद्ध केल्या जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांनी सांगितले पत्रकार परिषदेत. अजूनही 3,500 शेतकऱ्यांचे आधार लिंकिंग झाले नसून त्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचे बँकांना दिले आहेत आदेश. 21 फेब्रुवारीपासून गावातील ग्रामपंचायती किंवा चावडीच्या फलकावर प्रसिद्ध करणार कर्जमुक्ती झालेल्या शेतकऱ्यांची यादी. जर यादीत नाव नसेल तर त्यांनी तहसीलदारांकडे अर्ज करावा असंही आवाहन जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांनी केलं आहे. धावत्या लोकल समोर अल्पवयीन मुलीने घेतली उडी. मध्य रेल्वेच्या बदलापूर स्थानकामध्ये एका अल्पवयीन मुलीने लोकल ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घडली आहे घटना. हा संपूर्ण घटनाक्रम CCTV मध्ये झाला आहे कैद. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 च्या सुमारास बदलापूर स्थानकामध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर घडलाय हा प्रकार. महाराष्ट्रातील सर्व सामान्य जनतेला राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार हे माझं सरकार आहे अशी आत्मीयता निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी अधिकारी वर्गाने गतीने कामाचा निपटारा केला पाहिजे. चिरमिरीसाठी कामे दडपून ठेवाल तर याद राखा कोणाचीही गय केली जाणार नाही असा इशारा ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी त्यांच्या ताराराणी चौकातील शासकीय विश्रामगृहातील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी सांगितले. या उद्घाटन सोहळ्यास संजय पवार मालती शेळके या दिव्यांगांच्या हस्ते वारकरी संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील व ज्येष्ठ नागरिक पांडुरंग चांदेकर रामचंद्र माने यांच्या उपस्थितीत कार्यालयाचे करण्यात आले उद्घाटन. भाषणांना गर्दी झाली म्हणजे मते मिळत नसतात. शरद पवारांनी काढला राज ठाकरेंना चिमटा. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल झाला आहे स्पष्ट.
केजरीवालाने पुन्हा एकदा भाजपला धोबी पछाड देत दिल्लीकरांची जिंकली आहेत म्हणे. शरद पवार यांनी दिल्लीच्या निकालावर बोलण्यासाठी घेतली पत्रकार परिषद. त्यांनी पत्रकाराच्या प्रश्नांवर बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर केली आहे टीका. राज ठाकरे यांनी आता त्यांचा अजेंडा आणि झेंडा बदलला आहे, तो बदलताच आणि हिंदुत्वाची शाल पांघरताच राज ठाकरेंच्या वक्तव्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही असे शरद पवार यांनी केले आहे व्यक्त. वाड्या वस्त्यांची नावे होणार हद्दपार, ठाकरे सरकारचे संकेत. राज्यातील अनेक खेड्यांना जातीवाचक ठेवण्यात आली होती नावे. ठाकरे सरकार वाड्या वस्तींची जातीवाचक नावे बदलण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होण्याची मिळत आहेत संकेत. आज दुपारी 2 वाजता मंत्रालयाच्या होणाऱ्या बैठकीत याबाबत प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे. सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी याबाबतचे काही दिवसांपूर्वी दिले होते संकेत. त्यामुळे आता वाड्या वस्त्यांना असणारी जातीवाचक नावे होऊ शकतात हद्दपार. महाराष्ट्रात कुठेही जातीच्या नावाने वस्ती असायला नको असे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना दिल्या होत्या सूचना. कर्जाच्या वाढत्या बोजामुळे आजारी पत्नीची केली हत्या, पती बेपत्ता. व्यवसायात झालेले नुकसान, कर्जाचा वाढत चाललेला बोजा यामुळे तणावात असलेल्या एका 67 वर्षीय वृद्धाने त्याच्या पत्नीची केली आहे हत्या. पत्नीची हत्या केल्यानंतर आपण ही आत्महत्या करणार असल्याचे या वृद्धाने एका पत्रात लिहून ठेवले आहे. सोमवारी त्यांनी त्याच्या पत्नीची गळा चिरून केली हत्या. अद्याप त्याचा पत्ता लागला नसल्याने पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हम दो हमारे दो आता कायद्याने सक्तीचे होणार. देशातील वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्यासाठी शिवसेनेकडून खासगी विधेयक करण्यात आले आहे सादर. शिवसेना राज्यसभा खासदार अनिल देसाई यांनी खासगी विधेयक सादर करताना 2 अपत्य असणाऱ्यांनाच शासकीय सवलतीचा लाभ मिळावा असा दिला आहे प्रस्ताव. देसाई यांनी राज्यसभेत विधेयक केले आहे सादर. भारतीय राज्यघटनेतील कलम 47A बदल करण्यासाठी सुधारित विधेयकाचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. वाढणारी लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्यासाठी देशात छोट्या कुटुंबांना प्रोत्साहन मिळायला हवे. अपत्य संख्या 2 पर्यंत मर्यादित ठेवणाऱ्या कुटुंबांना कर, रोजगार, शिक्षण क्षेत्रात सवलती मिळाव्या यासाठी असा कायदा केला लागू. दिल्ली निवडणुकीनंतर महागाई कडाडली. गॅस सिलेंडरच्या किमतीत 145 रुपयांची वाढ. महागाईने त्रस्त झालेल्या सामान्य जनतेला एक मोठा धक्का बसणार आहे. पुन्हा एकदा गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ करण्यात आली आहे. इंडियन गॅसच्या विना अनुदानित असलेल्या गॅस सिलेंडरच्या दरात 145 रुपयांची झाली आहे वाढ. ही दरवाढ मंगळवारी मध्यरात्रीपासून करण्यात आली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुका पार पडताच गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ झाल्याने सरकारबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. दरवाढ किंवा घट ही महिन्याच्या 1 तारखेलाच होत असल्याने अचानक दरवाढ केल्याने ग्राहकांना आर्थिक फटका बसण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील पुढील सुनावणी 17 मार्चला होणार. मराठा आरक्षणासंदर्भातील सर्वोच्च न्यायालयात येत्या 17 मार्चला सुनावणी होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी काल 11 फेब्रुवारीला दिली. आरक्षणाच्या उपसमितीची पहिली बैठक ही न्यायालयाकडून होणाऱ्या सुनावणीसाठीच्या तयारीचा आणि विविध न्यायप्रविष्ट बाबींचा आढावा घेण्यासाठी झाला. विधानभवनात झालेल्या बैठकीला उपसमितीचे सदस्य नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, इतर मागासवर्ग सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग मंत्री विजय वडेट्टीवार हे उपस्थित होते. 4.63 कोटी की 2.79 कोटी ठाकरे सरकारच्या शपथविधीवर नेमका खर्च किती? महाराष्ट्रातील ठाकरे सरकारच्या शपथविधीवर किती खर्च करण्यात आला आहे? अचूक माहिती देण्यात राज्य शासन ठरले अपयश. याबाबत सादर करण्यात आलेल्या माहिती अधिकार अर्जाच्या वेगवेगळ्या माहितीत आढळून आली आहे तफावत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या मंत्र्यांसाठी शिवाजी पार्क येथे शपथविधी कार्यक्रम करण्यात आला. भाजपला बसला शहीनबागचा धक्का. ओखलाच्या मतदाराने कोणाला करंट लागला हे दाखवून दिले अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया आम आदमी पक्षाच्या अमानतुल्ला खान यांनी केली आहे व्यक्त. सुधारित नागरिकत्व कायद्याविरोधी आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरलेला शाहीनबाग आणि जामिया मिलिया आणि इस्लामिया हा परिसर ओखला विधानसभा मतदारसंघात येतात. अमानतुल्ला खान यांनी भाजपच्या ब्रह्मसिंह यांना प्रचंड मताधिक्याने केले पराभूत. खान यांना 1 लाखाहून अधिक मते मिळाली तर ब्रह्मसिंह यांना
15,500 मतांवरच मानावे लागले आहे समाधान. भाजपने विरोधी पक्षनेते पदासाठी केला मनसेचा गेम. कल्याण डोंबिवली महापालिकेत गेली 4 वर्ष शिवसेनेच्या सहकार्याने सत्तेत असलेला भाजप पक्ष आता सत्तेतून झाला आहे आऊट. 15 दिवसापूर्वी उपमहापौर पदाचा राजीनामा दिल्यानंतर आजच्या महासभेत भाजपने विरोधी पक्षात बसत असल्याचे पत्र महापौरांना देऊन मनसेचा केला एक गेम. भाजपच्या पत्रामुळे मनसेला विरोधी पक्षनेते पदावर सोडावे लागत आहे पाणी. कोल्हापूर येथे प्रारंभ बालचित्रपट महोत्सवाला. विद्यार्थ्यांनी चांगले सिनेमे पाहिले पाहिजेत कारण त्यातूनच त्यांच्या सामाजिक जाणीवा अधिक समृद्ध होतील आणि भविष्यातील पिढी अधिक सजग होईल असे स्पष्ट मत आयुक्त डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी यांनी व्यक्त केलं. येथील शाहू स्मारक भवनात चिल्लर पार्टी विद्यार्थी चित्रपट चळवळ आणि कोल्हापूर महापालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीतर्फे आयोजित 5व्या बालचित्रपट महोत्सवाच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. याचबरोबर रात्रीचे बातमीपत्र समाप्त. सबस्क्राईब करा तीचा जागर.